नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे सोयाबीनचे मार्केट सध्या काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे मार्केट सध्या जे आपल्याला या ठिकाणी समांतर पाहायला मिळत आहे. लातूरमध्ये जर बघितलं तर जे बाजारभाव एक आपल्याला जे 3,900 ते 4,300 दरम्यान पाहायला मिळत आहे. यानंतर उदगीरमध्ये जर बघितलं तर जे सरासरी 4,200 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर नगर जिल्हा म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे आहे बऱ्याच बाजार समिती अशा आहे की त्यामध्ये जे आहे बाजारभाव एक 4,250 रुपयापर्यंत पाहायला मिळत आहे. आवकसुद्धा मापात त्या ठिकाणी येत आहे. म्हणजे एकंदरीत बघितलं तर जे आहे मार्केट या ठिकाणी थोडेसे समांतर पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, कमीत कमी जे आहे बाजारभाव 6,000पर्यंत गेले पाहिजे. 5,500 ते 6,000 रुपये बाजारभाव गेले तर जे शेतकरी मित्रांना परवडेल. सध्या याच्यातून उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे आणि बऱ्याच दिवसापासून लोकांनी साठवून या ठिकाणी जे ठेवलेले आहे. त्यामुळे बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. सरकारने याकडे लक्ष देणे अत्यंत या ठिकाणी जे गरजेचे आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.